माणिकराव कोकाटेंना पोलिसांनीच पळवलं, मंत्री गायब झाला असेल तर जनतेचं काय? मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून लपवलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी थेट आरोप केलाय. मंत्री माणिकराव कोकाटेंना पोलिसांनीच पळवल्याचा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून लपवलेले असल्याची परिस्थिती असून मंत्री गायब झाला असेल तर जनतेचं काय होईल असा सवाल आंबेडकरांनी उपस्थित केला. गायब झाला असेल तर मग सामान्य माणसं गायब झाली तर आश्चर्य काय? हे पोलीस डिपार्टमेंटनीच पळवलेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याला इतर कोणीच पळवलेलं नाही, तर पोलीस डिपार्टमेंटनीच पळवलेलं आहे. आणि कोकाटेंना असताना पोलिसांनीच लपवलेलं आहे आणि ते मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरनं लपवलेलं आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असताना हे सरकार कोर्टालाही मानत नाही, न्यायही मानत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.